नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आमदार निलेश राणेंची पहिलीच मालवणची आमसभा वादळी। गुप्तपणे सुरू असलेला अवैध बंदूक निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त आणि माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडीत बसून मालवणचं काम करू नका अशा शब्दात आमदार निलेश राणेंनी बीएसएनएल अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले। वो सेटिस्फैक्ट्री नहीं है। हाँ सर, आपको खुद ग्राउंड पे उतरना पड़ेगा। ठीक है, जहाँ पे आपको ऐसा लगता है प्रॉब्लम है, हाँ आप क्या करते हैं, रेडियस टू रेडियस सिर्फ कैलकुलेशन करते हैं। हाँ सर, वो रेडियस टू रेडियस इधर गांव है, इधर लोग है। हाँ हमारा कोंकण जो है ना। हाँ सर, आप कहाँ के, कौन से स्टेट में है? कर्नाटका का। कर्नाटका, तो आपके भी वहाँ के गांव हमारे गांव जैसे ही है। हाँ, कोस्टल जो गाँव है। हाँ सर, एक वाड़ी इधर है तो दूसरा वाड़ी दूसरी जगह है। हाँ, बहुत सारे किलोमीटर ट्रैवल करना पड़ता है। आपको जमीन पे उतरना पड़ेगा। ठीक है, जमीन पे उतर के काम करना पड़ेगा। सावंतवाड़ी में बैठ के मालूम का काम मत करो। ठीक है, ठीक है, आपको विजिट के दे और जो पेंडिंग है वो कितने टाइम बाउंड प्रोग्राम, कितने टाइम बाउंड में आप मेरे को करके दोगे? मालवण का, मालवण का, मालवण का हम पानी जैसे देखते हैं पड़ते हैं। नहीं, आप मुझे गलत जानकारी दे, इसके हिसाब से आपका काम होता है। ठीक है सर, जो रेडियस होता है उसके कैलकुलेशन में आपको टावर देना है या नहीं देना है। हाँ, आप पॉपुलेशन का नाम लेके ये टॉपिक को डाइवर्ट मत करो। ठीक है सर, आपको जमीन पे उतर के ये कंप्लीट मुझे करके देना है। हाँ, अभी बारिश आने वाला है, ये हमारा बहुत इंपॉर्टेंट काम है। हाँ, नेटवर्क नहीं रहेगा तो कहीं डिस्कनेक्ट हो गया और वो वाडी रह गई, वो गाव रह गया, हमारा कनेक्शन वहाँ पे होना मुश्किल हो जाता है। तर तेवढं तुम्हाला करून द्यावं लागेल, लवकरात लवकर मला करून द्यायचं। बाकी परराज्यातील मासेमारी नौका या फोडल्याच पाहिजेत असं सांगत मच्छीमारांसाठी कोणतीही रिस्क घ्यायला तयार आहे असा इशारा आमदार निलेश राणेंनी आमसभेत दिलाय। आम्ही आमदार नव्हतो ना तेव्हा पण आम्ही बोटीची 5 पट 10 पट आम्ही पेनल्टी लावली होती। बोटीपेक्षा जर तुम्ही 10 पट पेनल्टी लावली ना ते बोटच घ्यायला कधी येणार नाही। 2-3 केसेस तुम्ही अशा हँडल केल्या, हे जे काही पकडल्या जातात आणि नंतर काही कारणाने सोडल्या जातात, ते काय पेनल्टी असेल किंवा काय, त्याच्यावरती धोरण बनवलं पाहिजे। मी संबंधित पालकमंत्री साहेबांना पण या विषयाबद्दल माहिती दिली आहे। ज्या बोटी जर पकडल्या त्याची तोडफोडच झाली पाहिजे। जोपर्यंत एक मेसेज तिकडे जात नाही ना त्या राज्यांमध्ये की इकडे बोटी जर पकडल्या जात आहेत तर त्या तोडफोडल्या जात आहेत, तोपर्यंत तुम्ही बोलून बघा, क्रिमिनलची क्रिमिनल सारखं वागलं पाहिजे। तुम्ही नुसतं त्यांना सांगून की आम्ही हे करू, डॉक्युमेंटेशन करू, मग त्यांचा मालक येणार, त्यांच्या मालकांची इकडे मालवणमध्ये पाय ठेवायची हिंमत असता कामा नाही, या मताचा मी आहे। आपण जनावरांचे नियम करतो, व्यक्तींचे नियम करतो, बोटींचे पण नियम झाले पाहिजे ना असेच। हा आमच्यावर अतिक्रमण आहे, आमच्यावर ही चाल आहे, ही चाल करून येतात आमच्यावर। ह्याचा कधीतरी मी पालकमंत्री साहेबांना सांगितलं ह्याच्यावरती वेगळ्या बैठकीसाठी आपण नियोजन करावं आणि ह्याच्यातला मार्ग तोरसकर साहेब आपल्याला काढ। या बोटी फोडल्या पाहिजे, लक्षात ठेवा। पोलीस पण यंत्रणा इकडे असेल, लक्षात ठेवा। आतापर्यंत जे झालं ते झालं। आपण मच्छीमार समाजाचे नेते आहात, सगळ्यांनी बसून एक नियम तयार करा की ह्या बोटी जर एकदा पकडल्या त्या सोडायच्याच नाही। तो स्क्रॅपचे पैसे पण आपण किनारपट्टीवर वापरूया। त्या बोटी जर बाहेर पडल्या ना साहेब, मग तुम्ही आणि मी काय करू शकत नाही। आम्ही मागे जेव्हा एक मल्पी किंवा कुठली तरी एक बोट पकडली होती, मला वाटतं सर्जेकोटला आपण ठेवली होती, ती सडवली आपण बोट, 90 लाखाचा दंड लावला। तेव्हा तर आपण सरकारमध्ये नव्हते, मी आमदार पण नव्हतो, म्हणून तुम्हाला मी मागणी करतोय, पेनल्टी अशी लावा की त्यांच्या नाकातोंडातून रक्त आलं पाहिजे, ऐकतात। आणि बाकी पुढचं जे काय आमचे मच्छीमार बांधव नेते आम्ही करून घेऊ, पण तुम्ही शिस्त लावा डिपार्टमेंटमध्ये। उलट एक मेसेज बाहेर जातो की कोणतरी मॅनेज होतंय, आपलं डिपार्टमेंट मॅनेज होतोय। साहेब, हे कलंक आपल्या डिपार्टमेंटवर लागता कामा नाही, एवढी दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे। आणि जिथे राजकीय तुम्हाला कुठेतरी इंटरफेरन्स पाहिजे आम्हाला सांगा, आम्ही घेतो। मच्छीमारांसाठी वाटेल तरीच आम्ही घेणारी लोक आहोत, पण तुम्ही पण त्याची तयारी ठेवा। बोटी आल्या, बोटी पकडल्या तर त्या नीट अवस्थेमध्ये किनारा आपला सोडून परत पाण्यात जाता कामा नये, याची दक्षता तुम्ही घ्यायची।
कुडाळ तालुक्यातील निरुखे सुतारवाडी इथं अत्यंत गुप्तपणे सुरू असलेला अवैध बंदूक निर्मितीचा कारखाना स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेनं टाकलेल्या धाडीत उद्ध्वस्त केलाय। या कारवाईत पोलिसांनी 1,14,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय। एका 65 वर्षीय इसमालाही अटक केली आहे। या धडक कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे। मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार निरुखे सुतारवाडी येथील एका पत्राच्या शेडमध्ये अवैधपणे अग्निशस्त्र म्हणजेच बंदुका तयार केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती। या माहितीची गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं सापळा रचला। 27 एप्रिलला 11 वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकून कारवाई केली। या धाडी दरम्यान पोलिसांनी घटनास्थळावरून मोठ्या प्रमाणावर शस्त्र निर्मितीचं साहित्य आणि तयार शस्त्र जप्त केली आहेत। त्यात प्रामुख्याने 3 तयार बंदुका, 6 लोखंडी बॅरल, 4 बंदुकीचे लाकडी बट, वेल्डिंग मशीन, ग्राइंडर आणि शस्त्र निर्मितीसाठी लागणारी इतर उपकरणं सापडली आहेत। जप्त करण्यात आलेल्या एकूण मुद्देमालाची किंमत 1,14,600 रुपये इतकी आहे। या प्रकरणी पोलिसांनी 65 वर्षीय संशयित आरोपी जगन्नाथ शंकर मेस्त्री याला अटक केली आहे। पोलिसांनी मेस्त्री याच्यावर भारतीय हत्यार कायदा कलम 3, 5 आणि 25 नुसार गुन्हा दाखल केलाय। सध्या पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत असून या बंदुका कोणाला विकल्या जाणार होत्या किंवा याचा आणखीन काही संबंध आहे का याचा शोध घेतला जातोय। स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने केलेल्या या कारवाईमुळे अवैध शस्त्र निर्मिती करणाऱ्यांचे धाबेदण आणले। पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई आणि दिबांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई संचलित श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे यांच्या संयुक्त विद्यमानं सुवर्ण महोत्सव सांगता समारोह शुक्रवारी दिनांक 1 मे 2026 ला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे। या सोहळ्याची माहिती दोडामार्ग येथील एका हॉटेलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली। यावेळी मंडळाचे सचिव प्रमोद गवस, अनंत धुरी, सुनील गवस, अशोक गवस, सुभाष गवस, विद्याधर धुरी आदी उपस्थित होते। त्यांनी ग्रामस्थ, माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन केलंय। आजची पत्रकार परिषद घेण्याचं प्रयोजन हेच आहे की 1973 साली नोंदणीकृत झालेल्या पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबईचे गेल्या वर्षी आम्ही 50वा सुवर्ण महोत्सव 2 दिवसाचा कार्यक्रम व्यवस्थितपणे सर्वांच्या सहकार्याने साजरा केला आणि त्यावेळी आम्ही डिक्लेअर केलेलं होतं, म्हणजे लोकांना सूचना दिल्या होत्या की आम्ही सुवर्ण महोत्सवी वर्षाचा सांगता समारोहाचा 1 दिवसाचा कार्यक्रम आमच्या माध्यमिक विद्यालयाच्या पटांगणामध्ये साजरा करणार आहोत। तो कार्यक्रम आम्ही आता 1 मे शुक्रवार दिनांक 1 मे 2026 रोजी आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी नवी मुंबई महानगरपालिकेचे कार्यसम्राट नगरसेवक उगाडे गावचे सुपुत्र प्रदीप देसाई हे उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहे। पिकुळे गावचे सुपुत्र मोहन देसाई, माजी प्रशासकीय मोहन गवस, माजी प्रशासकीय अधिकारी, विद्यमान सिडकोचे सल्लागार हे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहे। महाराष्ट्राचं युवा नेतृत्व, भाजपचे महाराष्ट्र राज्याचे युवा नेते विशाल परब हे सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे। या कार्यक्रमाचं विशेष प्रयोजन हे आहे की गवस बंधू भगिनी ह्या तालुका ते जिल्हा परिषद ते महानगरपालिका ह्या सक्रिय राजकारणामध्ये आता कार्यरत झालेला आहे आणि त्या गवस बंधूंचं कुठेतरी प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीवर प्रेमाची थाप मारून त्यांना अधिक प्रोत्साहित करून त्यांनी राजकारणात पुढे लोकांचं व्यवस्थितपणे कार्य करावं, जनसेवेचं कार्य करावं, याच्यासाठी आम्ही सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सभापती, उपसभापती आणि सदस्य आणि नवी मुंबई महानगरपालिकेचे कार्यसम्राट नगरसेवक, स्थायी समिती सदस्य आहेत ते, तर ह्या सर्वांचं एक मनापासून स्वागत करायचं असं मंडळातर्फे नियोजित केलेलं आहे आणि ते आम्ही करणार आहोत। याच्यामधला दुसरा महत्त्वाचा दुवा हा आहे की ज्यावेळी 1973 साली हे मंडळ नोंदणीकृत मुंबईमध्ये केलं
त्यावेळेचे आमचे मंडळाचे सचिव सन्माननीय अनंत धुळे साहेब आज आपल्यात उपस्थित आहेत. हे माजी निवृत्त आयकर अधिकारी म्हणून निवृत्त झालेले आहेत आणि त्यांच्या नावाने त्यांनी 1973 मध्ये मंडळाचे सचिव श्री अनंत धुळे यांना आम्ही हे नोंदणीकृत प्रमाणपत्र देतो आहोत. तेही आपल्याला त्यावेळीची परिस्थिती 2 मिनिटं सांगतील. म्हणजे त्यांनी ज्यावेळी ते परिश्रम करून मंडळ उपस्थित केलं आणि आम्हाला आनंद आहे की त्या मंडळाचा एक प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी आम्हाला त्या मंडळात मिळालेली आहे. मंडळामध्ये कुठेही राजकीय हस्तक्षेप नाही आहे किंवा राजकीय संबंध नाही आहे. प्रामाणिकपणे शैक्षणिक कार्य किंवा गावाच्या विकासासाठी काय करू शकतो त्या माध्यमातून आम्ही कार्यरत आहोत, कार्य करतो आहोत, पदरमोड करून कार्य करतो आहोत. म्हणजे आता आम्ही बराच निधी जमा केलेला आहे. गेल्या वर्षी साधारणतः 18 लाखाचा निधी आम्हाला इमारत दुरुस्तीसाठी मिळालेला होता. या वर्षी जवळजवळ आतापर्यंत 3-4 लाख रुपये आलेले आहेत आणि अजून तो प्रवाह आहे जनतेच्याकडनं येणाऱ्या मदतीचा. तो थांबलेला नाही, तो थांबणारही नाही आहे. आम्ही दरवर्षी काही ना काही उपक्रम राबवून तिथे व्यायामशाळा वगैरे आम्हाला करायची आहे, सुशिक्षित अशी व्यायामशाळा. तर त्या गावाचं हायस्कूल म्हणजे आमचं शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे हे आमच्या गावचं भूषण आहे आणि त्या साधारणतः 50 वर्षाच्या ह्या शैक्षणिक कालखंडामध्ये साधारणतः हजारो विद्यार्थी त्या शाळेतून शिकून बाहेर पडलेले आहेत. बरेचसे विद्यार्थी हे चांगल्या पोझिशनवर कार्यरत आहेत, परदेशातही गेलेले आहेत, जात आहेत आणि आपल्या गावाचा आणि त्या शाळेचा नावलौकिक वाढवण्यासाठी झटत आहेत. आम्हाला एकच विनंती आहे की जे मुलं त्या शाळेतून बाहेर पडलेली आहेत त्यांनी त्या आपल्या शाळी म्हणजे आपल्या आईनंतर दुसरी आई ज्या त्या शैक्षणिक संकुलात आपल्यावर संस्कार झालेले आहेत आणि त्या निरागस वयामध्ये 8वी 9वी 10वी याच्यामध्ये आपल्याला आपल्या जीवनाचं मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे काय करायचं, आपण पुढे कसं वाढायचं आणि ते संस्कार करताना प्रामाणिकपणे जे शिक्षक वृंद तिथे कार्यरत आहेत, सहकारी शिक्षक कार्यरत आहेत किंवा शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. कारण हे सगळे टीम म्हणून काम करतात आणि मग त्या शाळेचा नावलौकिक वाढतो. तर तो असाच वाढत राहावा आणि पुढे आमचे जे संकल्प आहेत ते संकल्प सगळ्यांनी व्यवस्थितपणे पूर्ण करावे. त्यासाठी मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. उपजिल्हा रुग्णालय कृती समिती सावंतवाडी, अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्ग आणि सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं आणि सावंतवाडी नगर परिषद यांच्या सहकार्यानं आयोजित जिल्हास्तरीय जनता आरोग्य दरबाराचं आयोजन उद्या करण्यात आलंय. नगर परिषदेच्या बॅरिस्टर नाथपै सभागृहात सकाळी 10 ते 1 या वेळेत आयोजन करण्यात आलं असून प्रशासकीय अधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत. सिंधुदुर्गातील पीडित, वंचित आणि त्रासिक जनतेनं मोठ्या संख्येनं आपल्या लेखी तक्रारी आणि आवश्यक पुराव्यांसह उपस्थित राहावं असं आवाहन सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय कृती समितीचे NB रेडकर यांनी केलंय. जनता आरोग्य दरबार करण्यामागचा उद्देश असा आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी आरोग्य यंत्रणेमध्ये जनतेला जे काही अनुभव येतात ते अत्यंत विदारक असल्यामुळे हा जनता आरोग्य दरबार हा उपक्रम घेण्याचं आम्ही सर्वानुमते ठरवण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यामध्ये विविध रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय यामध्ये जे काही अनुभव येतात ते जनतेने कथन करावे, ते शासन प्रशासनासमोर मांडावे आणि शासन प्रशासनाला ते लक्षात देऊन ही आरोग्य यंत्रणा सुधारावी हा यामागचा उद्देश आहे. हा उपक्रम राबवत असताना हा उपक्रम करमणुकीचा नाही किंवा तो जसा सिनेमा पिक्चर असतात त्याप्रमाणे हा कार्यक्रम नाही. हा कार्यक्रम थेट जनतेच्या जीवाशी जोडलेला असल्यामुळे जनतेने या कार्यक्रमाला उत्स्फूर्त पाठिंबा देऊन हा कार्यक्रम जास्तीत जास्त यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे. तसेच आपण पत्रकार बांधव आहेत, ह्या पत्रकार बांधवाने सुद्धा हा कार्यक्रम आमचा असा उद्देश घेऊन हा कार्यक्रम उपक्रम आम्ही राबवत आहोत.
विविध रुग्णालयामध्ये जी शासकीय यंत्रणेमध्ये डॉक्टर नाही आहे, तिथला स्टाफ नाही आहे, तिथं कर्मचारी वर्ग नाही आहे, तिथं नर्स, त्याच्यानंतर तिथं मशिनरी नाही आहे. ही मशिनरी ह्या लोकांना मिळावी, इथल्या रुग्णांना इथेच इलाज करून या ठिकाणी त्यांचे निदान होऊन ते रुग्ण ठीक व्हावेत, बरे व्हावेत आणि घरी व्हावेत. इथल्या रुग्णांना गोव्यापर्यंत जाण्याचा वेळ येऊ नये. गोव्यामध्ये गेल्याच्या नंतर इथून सिंधुदुर्गमधून गोव्यामध्ये जाईपर्यंत सर्वसाधारणपणे प्रवासामध्ये ट्रॅफिकमध्ये त्याला 4 ते 5 तास लागतो. ह्या 5 तासामध्ये बराच कालावधी गेलेला असतो आणि त्यामध्ये असा रुग्ण दगावण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि ही दगावलेले रुग्णांची संख्या ही आकडेवारीने सुद्धा आम्ही येणाऱ्या उद्या 29 तारीखच्या जनता आरोग्य दरबारामध्ये आकडेवारीने आम्ही सर्वांसमोर सादर करणार आहोत. आमदार नितेश राणे, त्यानंतर आमदार दीपकभाई केसरकर, त्याचप्रमाणे निलेश राणे हे सगळे ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. परंतु काल मंत्रिमंडळाची बैठक असल्यामुळे त्या बैठकीला कॅबिनेट बैठक असल्यामुळे त्या बैठकीला त्यांना तिथं हजर राहणं आवश्यक असल्यामुळे ते त्या बैठकीला गेले आणि म्हणून ते उद्याच्या कार्यक्रमाला नाही आणि म्हणून तो उद्याचा कार्यक्रम त्यांनी शिफ्ट केला आणि त्याऐवजी ते 30 तारीखच्या कार्यक्रमाला आमच्या ते उपस्थित आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी सर्वात महत्त्वाचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम उपजिल्हा रुग्णालय कृती समिती, अभिनव फाउंडेशन सावंतवाडी, सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आणि नगर परिषद सावंतवाडी यांच्या सहकार्याने जिल्ह्यातील 8,57,650 जी आपली लोकसंख्या आहे आणि त्यामधील जे पेशंट आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेच्या अंतर्गत असणारे विविध शासकीय यंत्रणा, त्यामध्ये सर्वात प्रथम शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ओरोस, जिल्हा सामान्य रुग्णालय, सिंधुदुर्गातील 4 उपजिल्हा रुग्णालय, 8 ग्रामीण रुग्णालय, 38 प्राथमिक आरोग्य केंद्र, 248 उपकेंद्र, 4 जिल्हा परिषद दवाखाना आणि 8 आपला दवाखाना, ह्या सगळ्या सेटअपमधून जे आपल्या जिल्हावासियांना जी आरोग्य यंत्रणा जे सेवा देतात मूलभूत, त्यामध्ये प्रचंड तफावत आहे आणि आपली ही शासकीय यंत्रणा नक्कीच व्हेंटिलेटरवर आहे असं जबाबदारीने या ठिकाणी म्हणता येईल. कोरोना 2019 मध्ये ज्या वेळेला आला त्यावेळेला आपली ही शासकीय सगळी यंत्रणा उघड्यावर पडली आणि तेव्हापासून आजपर्यंतचा जवळपास शासकीय आकडा हा 7,500 पेक्षा जास्त लोक ही त्या निष्क्रिय आरोग्य यंत्रणेमुळे आमच्या कुटुंबातील सदस्य आम्हाला गमवावा लागला. आम्ही जो जिल्हास्तरीय जनता आरोग्य दरबार जो भरवलेला आहे हा नागरिकांच्या भल्यासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांचे प्राण वाचण्यासाठी, जे आजही सावंतवाडीमध्ये उपजिल्हा रुग्णालय ज्या वेळेला कॅज्युलिटीमध्ये आमचा एखादा पेशंट त्या ठिकाणी जातो त्यावेळी त्या पेशंटला अटेंड करायला सुद्धा 1.5 ते 2 तास लागतात आणि काही पेशंट तर मागच्या वर्षभरामध्ये तो अटेंड न केल्यामुळे काही मेलेले आहेत, दगावले. मोठा प्रॉब्लेम जो सावंतवाडी वासियांना, वेंगुर्ला वासियांना आणि दोडामार्ग वासियांना सतत भेडसावतो की आमच्याकडे डॉक्टरांच्या रिक्त जागा, इतर जे कंत्राटदार कर्मचारी, ही जी काही तफावत आहे यामध्ये प्रचंड त्रास आपल्या स्थानिक लोकांना होतोय. नाईलाजाने ज्या वेळेला गोव्यामध्ये जावं लागतं त्यावेळेला तिथे आम्हाला अमानुष वागणूक मिळते. तिथं काही वेळेला 3-3 तास पेशंट बाहेर ठेवला जातो आणि पेशंटला अटेंड केलं जात नाही. या संदर्भात लवकरच गोव्याचे जे आरोग्यमंत्री आहेत, कर्नाटकचे आरोग्यमंत्री आहेत, यांना सुद्धा आमच्या कृती समिती मार्फत आम्ही पत्रव्यवहार भविष्यामध्ये करणार आहोत. 2-3 अडचणी फक्त मी या ठिकाणी नमूद करतो आणि आपल्या सर्वांना माहिती देऊ इच्छितो की उद्याच्या जिल्हास्तरीय आरोग्य जनता दरबारसाठी सन्माननीय नामदार आरोग्यमंत्री आबिटकर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सार्वजनिक आरोग्य विभागाचे प्रधान सचिव
अतिरिक्त सचिव यांना आम्ही पत्र दिलेली आहेत आणि मंत्रालय स्तरावरून 1-2 अधिकारी उद्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आबिटकर साहेबांचे जे खाजगी सचिव आहेत श्रीयुत मगर साहेब यांच्या सूचनेनुसार आरोग्य उपसंचालक श्री दिलीप माने साहेब, जिल्हा शल्य चिकित्सक श्रीयुत श्रीपाद पाटील साहेब, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सई धुरी मॅडम आणि संपूर्ण शासकीय यंत्रणा जिल्हाधिकारी मॅडम सहित ही सगळी शासकीय यंत्रणा उद्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तमाम जिल्हावासियांना आम्हाला आवाहन करायचं आहे की तुम्हाला अनेक महिन्यामध्ये अनेक वर्षात जे काही प्रॉब्लेम्स आलेले आहेत, तुमच्या ज्या अडचणी आहेत, तुमच्या समस्या मागण्या ह्या लेखी स्वरूपात जिल्हाधिकारी महोदय, पालकमंत्री महोदय आणि आरोग्यमंत्री महोदय यांच्या नावाने 3 वेगवेगळे अर्ज तयार करून आवश्यक त्या पुराव्यासहित त्याच्या झेरॉक्स प्रतीसह उद्या सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत आपण बॅरिस्टर नागपै सभागृह नगर परिषद सावंतवाडी यांच्या हॉलमध्ये आपण उपस्थित राहावं. प्रत्येक पेशंटला, नागरिकाला त्या ठिकाणी आपला मुद्दा मांडण्याची संधी मिळेल, त्याची नाव नोंदणी रीतसर त्या ठिकाणी करण्यात येईल आणि उद्याच्या दिवसात जिल्हा स्तरावरचे मॅक्झिमम प्रॉब्लेम ते सोडवता येतील ह्या दृष्टीनं आमचा सगळ्यांचा उद्या प्रयत्न राहील. लवकरच आरोग्यमंत्री सुद्धा आपल्या ह्या सिंधुदुर्गमध्ये स्वतः व्हिजिट करणार आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने त्या दौऱ्याची सुरुवात सुद्धा उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथूनच होणार आहे. त्यानंतर ते ओरोसला पुढे सदिच्छा भेट देतील. अभिनव फाउंडेशन सावंतवाडीतर्फे जी कोर्ट केस चालू आहे गेली 10 ते 13 वर्ष, त्यामध्ये सुद्धा ज्या काही त्रुटी अभिनव फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी, याचिकाकर्त्यांनी ज्या दाखवून दिलेल्या आहेत कोर्टाच्या समोर, त्या बाबतीतही नक्कीच काहीतरी सकारात्मक निर्णय पुढच्या तारखेला त्या सन्माननीय जज साहेबांच्या समोर ते स्वतः घेणार आहेत असं आश्वासित त्यांनी आम्हाला केलेलं आहे. यापूर्वी एक तज्ज्ञ समिती आपल्या इथे सिंधुदुर्गामध्ये इथे आलेली होती आणि आरोग्य विभागाचे सचिव श्रीयुत वीरेंद्र सिंग साहेब ते स्वतःही या ठिकाणी व्हिजिट करून गेलेले होते. ह्या सगळ्याचा परिपाक आम्हाला एवढंच अपेक्षित आहे की संविधानामध्ये अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य ह्या बाबतीमध्ये सिंधुदुर्गवासियांना चांगल्यात चांगली सुविधा आम्हाला मिळावी. अगदी 50 किलोमीटरच्या आतमध्ये बांबोळी हॉस्पिटल असेल, अजिलो पेडण्याचं नवीन हॉस्पिटल असेल, जर गोवा आधुनिक पद्धतीने उपचार पद्धती चालू करतो तर आमच्या सिंधुदुर्गात 70-75 वर्ष झाली तरी अजून आम्हाला झगडावं लागतं, संघर्ष करावा लागतो. तरी खूप खेदाची बाब आहे. नागरिकांनी नागरिकासाठी भरवलेला जिल्हास्तरीय जनता आरोग्य दरबारात आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद. सावंतवाडी तालुक्यातील बहुचर्चित माझगाव ग्रामपंचायतीची सरपंच पदाची पोटनिवडणूक होत असून मतदानासाठी नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. सरपंच पदासाठी माजी सरपंच दिनेश सावंत यांच्या पत्नी जयश्री सावंत या अपक्ष म्हणून रिंगणात आहेत. त्यांची थेट लढत होतीये शिवसेना भाजप पुरस्कृत रंजना कांसे यांच्याशी. या लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. मतदानादरम्यान खोतवाडा येथील दत्तात्रय उर्फ बंटी सावंत यांनी आपल्या लग्नाच्या आधी मतदान करून नागरिकांसमोर आदर्श निर्माण केलाय. लग्नाचा सोहळा असूनही त्यांनी प्रथम आपला मतदानाचा हक्क बजावला. शांततेत आणि उत्साहात माझगाव गावात मतदान प्रक्रिया पार पडते. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत प्रशासनानं कडक भूमिका घेत माध्यमिक शिक्षणाधिकारी कविता शिंपी यांना थेट कार्यमुक्त करण्याचा निर्णय घेतलाय. शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित असल्यानं जिल्हा परिषद प्रशासनानं ही कार्यमुक्ततेची कारवाई केली आहे. पूर्व परवानगी न घेता वैद्यकीय रजेवर गेल्याचा ठपका ठेवत ही कारवाई करण्यात आली. प्रशासनातील शिस्त न पाळणाऱ्या अधिकाऱ्यांना हा इशारा देण्यात आलाय. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी तसे आदेश जारी केलेत. जिल्हा परिषदेच्या आदेशानुसार कविता शिंपी या 25 मार्च 2026 पासून कोणतीही पूर्व परवानगी न घेता वैद्यकीय कारणावरून रजेवर गेल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या पदाचा कार्यभार तात्काळ
श्री विनायक पाटील सहाय्यक गटविकास अधिकारी पंचायत समिती देवगड यांच्याकडे अतिरिक्त स्वरूपात सोपवण्यात आलाय। विशेष म्हणजे त्या रजेवरून परत आल्यावरही कार्यभार परत दिला जाणार नाही असे स्पष्टपणे आदेशात नमूद करण्यात आलाय। दरम्यान शिंपी यांनी वैद्यकीय रजा पूर्ण करून 27 एप्रिल 2026 ला पुन्हा पदावर रुजू झाल्याचा अहवाल सादर केला। मात्र त्यांच्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित असल्याने जिल्हा परिषद प्रशासनाने त्यांना लगेचच एकतर्फी कार्यमुक्त केलाय। त्यामुळे त्या रुजू होताच त्यांना पदाचा कार्यभार मिळण्याऐवजी थेट बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय। या प्रकरणात पुढील आदेश येईपर्यंत माध्यमिक शिक्षणाधिकारी या पदाचा अतिरिक्त कार्यभार विनायक पाटील यांच्याकडेच कायम ठेवण्यात आलाय। मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्या स्वाक्षरीने हा आदेश जारी करण्यात आलाय। या निर्णयामुळे जिल्हा परिषद वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे। आमदार निलेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली मालवण तालुक्याची पहिलीच आमसभा पार पडली। या सभेत जनतेचे काही प्रश्न थेट जाग्यावर सोडवण्यात आले। काही प्रश्नांवर ठराविक मुदत दिली। वीज वितरणला दुरुस्तीची कामं 15 मे पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश दिले, तर रस्त्यांची दुरुस्ती न करताच बिले घेणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याचे आदेश दिले। पाहुयात मालवणची आमसभा। जे आपण आता नवीन तयार केलं, त्याचा जो निधी खर्च गेला, मेंटेनन्सवर आपण जो निधी खर्च करतो, त्याच्यापैकी कुठली माहिती आहे तुमच्याकडे? सर त्याचं डिपार्टमेंट वेगळं असतं, डी सेक्शन म्हणून विभागाला असतं, स्टँडमध्ये खर्च हो सर. तर परिवहन विभागाची मीटिंग आहे, म्हणजे हा विभाग सुरू झाला आहे. हो सर. तर परिवहन विभागाचं विचारतो मी तुम्हाला, परिवहन विभागामध्येच येतं ना ते? हो सर. मग तुम्ही का उत्तर देताय? तुमचे वरिष्ठ कुठे आहेत? वरिष्ठ सर नाही आले. का नाही आले? रजेवर आहेत. मग त्यांच्या चार्ज कोणाकडे असेल? सर डिव्हिजनचे कोण आले नाही इथं. मला नाही आले. नाही. चव्हाण साहेब काय हो, तुम्ही तिकडे मागे बसू नका, एका जागेवर उभे राहा किंवा बसून घ्या. तुम्ही परिवहन विभागाची मीटिंग बोलवता आणि हे स्टँड इंचार्ज उभे करता आमच्या समोर. परिवहन विभागाची आता आपण तिकडे स्टँड साहेब नवीन चालू केला, एवढा खर्च केला, नवीन बसेस आणल्या, काहीतरी माहिती ह्यांना माहिती आहे का? सर काल त्याला बोलवलं होतं 4 वाजता सगळ्यांना. मग का आणलीच नाही त्यांनी? तुम्ही याच्या अगोदर आढावा घेतला त्यांच्याबरोबर? घेतलं होतं. मग तुम्ही का बोलायला उठले तुमच्याकडे माहिती नाही तर? नाही सर, काल सरांनी काही प्रश्नच सांगितले नाहीत ना. ही तुमची जबाबदारी आहे परिवहन विभागात, तुम्ही इंचार्ज म्हणून आलात ना तिकडे. हो सर. मग तुमची जबाबदारी आहे परिवहन विभागाचा. आता एवढी लोक तुम्ही सगळी इकडे बसलेली आहेत, तुम्हाला ऐकण्यासाठी इथे बसली आहे. आम्ही किती खर्च केला त्या स्टँडवर, आता नवीन बसेस आल्या, ईव्ही बसेस येणार आहेत, त्याची काहीतरी माहिती आहे का आपल्याकडे? बसेसची सर माहिती देऊ शकतो मी. अर्धवट माहिती मागितलेली नाही. चव्हाण साहेब, तुम्ही कुठल्या तरी वरिष्ठ अधिकाऱ्याला बोलवायला पाहिजे होतं. आता मला तुमच्याशी काही आक्षेप नाही वैयक्तिक, पण मला डिपार्टमेंटल माहिती हवी आहे. तुम्ही वैयक्तिक तुम्हाला किती स्मरणात नॉलेज आहे ते मला ऐकायचं नाहीये. परिवहन विभागाची माहिती कोण देणार? तर काल याला सूचना पण दिली, त्याचे बोलवलं, आला असेल, सगळ्या घेऊन यायला सांगितलं होतं. मी स्वतः त्याला फोन करून बोलवलं. ऑफिसमध्ये पण मीटिंग घेतली आहे सगळ्यांची काल 4 वाजता. ते स्वतः आले होते. हे हो हो. तुम्ही स्टँड इंचार्ज आहे, तुम्ही जर आता राहिलो तर जबाबदार माणूस घ्या. हे स्टँड इंचार्ज आहे, हे काय करणार आहे? कळते पत्र दिलेलं नाही साहेबांनी. ते तुम्ही मला सांगायचं नाही. जेव्हा काल मीटिंगला तुम्हाला बोलू पाहिजे होतं. आज तुमची जिरली इकडे म्हणून तुम्ही डिव्हिजनलचं नाव घेताय. नाही सर, तसं काय विषय. मग कसला विषय आहे? मी तक्रार करणार वरिष्ठांची, सीओ साहेब, आणि तुम्ही पण लेखी तक्रार करायची. अशा अधिकाऱ्यांवर ऍक्शन झाली पाहिजे. बसा खाली तुम्ही. अशी 22.5 किलोमीटरची लाईनचं काम प्रस्तावित आहे आणि त्याच्यातलं काम चालू आहे. बजेट किती लागला आपल्याला? आपण जो आता जी कामाची जी माहिती दिली त्यासाठी बजेट किती लागला आपल्याला? किती अपूर्ण राहिला आणि किती पूर्ण झाला बजेट? 3.5 कोटीचं बजेट आहे. त्यातलं 2.5 म्हणजे 2.65 पर्यंत कंप्लीट झालेलं आहे. चुकीची माहिती आपल्याकडे. काल आपल्याकडे 450 कोटीचा आलेला आहे. 450 कोटीचा. आता त्यापैकी आपण अंडरग्राऊंड केबलिंगचं काम सुरू घेतलेलं आहे. नवीन सबस्टेशन सँक्शन झालेले आहेत. नवीन सबस्टेशनची माहिती आहे का तुमच्याकडे? जे नवीन आता प्रस्तावित आहेत ते सबस्टेशन आपल्याकडे त्याची माहिती आहे का? चौकी सबस्टेशन आपण सबस्टेशन आपण प्रस्तावित केलेलं आहे. 2 आहे की EHV सर्जरी पण केलेलं आहे. EHV हे 3.5 कोटीचं प्रपोजल आहे सर. याची जागा प्रस्तावित आहे.
जागा मिळाल्यानंतर त्याचं सँक्शन आता टेक्निकल सँक्शनला गेलेलं आहे. मी आपल्याकडे मागच्या 10 वर्षामध्ये फक्त 4 सबस्टेशन आपल्या या मतदारसंघात होते. आता मागच्या वर्षभरामध्ये आपण आपल्या मतदारसंघासाठी म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघासाठी हे 5 वर्ष जेव्हा संपतील तेव्हा 11 सबस्टेशन आपल्या या मतदारसंघामध्ये उभे राहतील. आपण माहिती देताना अंडरग्राऊंड केबलिंगची पण दिली पाहिजे होती. जवळपास आपण सभागृहातलं आपलं जर मनोगत माझं जे काही मी ठेवलं ते आपण ऐकलं असेल तर त्यानंतर बोर्डीकर मॅडम जे आता या खात्याचे राज्यमंत्री आहेत त्यांनी आपल्यासाठी 450 कोटीचे जे काही तरतूद आहे ती करून दिली आहे. हे आपल्याला चौकेपासून जे काय कसालला जे काय काम चालू आपल्याला जे दिसतंय तो त्याच कामाचा भाग आहे. ते डिटेल पण तुम्हाला द्यायला पाहिजे होतं. आता त्याच्या काहीतरी तक्रारी आहे ते आता सामंत साहेब त्या तक्रारी नेमक्या काय आहेत, तुमचं जे काम चालू आहे त्याचा दर्जा हा राखला जात नाही आहे अशा काही ठिकाणी तक्रारी आलेल्या आहेत. आपल्यापैकी कोणाला जर त्याबद्दल बोलायचं असेल तर आपण बोलू शकता. दुसरी देतो माझं झाल्यानंतर देतो. जे काय रिपेअर अँड मेंटेनन्सचे पैसे आले काल कुडाळच्या आमसभेमध्ये ज्याचा उल्लेख झाला जवळपास 3.5 कोटीचे रिपेअर अँड मेंटेनन्सचे ऑलरेडी प्रस्तावित कामं पूर्ण झालेली आहेत. उरलेले 3 कोटी आता रिपेअर अँड मेंटेनन्सची कामं चालू आहेत. म्हणजे 6.5 कोटी रिपेअर अँड मेंटेनन्समध्ये कुडाळमध्ये खर्च झालेले आहेत. तो आकडा तुमच्याकडे आहे का रिपेअर अँड मेंटेनन्सचा? आहे सर. द्या मग. जवळजवळ 3.25 कोटीचा काम झालेलं आहे सर. आता कुठलं काम झालं? आता जसे कप झाले मेंटेनन्स हे 25-26 म्हणताय तुम्ही. हा आत्ताचं पण बघा रेकॉर्डवर बोलताय आणि आम्ही क्रॉस चेक करणार. हे विषय इथेच व्यासपीठावर संपणार नाही. ओके. हो 3.25 कोटीची आता कामं झालेली आहेत तुमचं म्हणणं आहे. यस सर. पुढची कामं किती राहिलेली आहेत? जवळजवळ 1 कोटीची राहिलेली आहेत सगळं. आता आपल्याला माहिती आहे मागच्या वर्षात पावसाळा हा 20 मेच्या जवळपास आला. यस सर. यस त्याच्या अगोदर आपली ही सगळी मेंटेनन्सची कामं पूर्ण करावी लागतील. करणार सर. कुठल्या तारखेपर्यंत करणार आपण? आता आमचं 15 तारखेपर्यंत नियोजन आहे. 15 तारखेपर्यंत आता सध्या 33 जे काही 3 सबस्टेशनची 33 केबी लाईन जी येते आहे EHV कुडाळ कणकवली आणि आचरा तळे बाजार करून त्या लाईनचं सगळं ट्रिप कटिंग आणि पेट्रोलिंग करून कंडक्टर बदललेले आहेत. आयसोलेटर पण आपण रिपेअर केलेले आहेत आणि जो काही लूज कंडक्टर होतं ते पण ओढून घेतलेले आहेत आणि काही ठिकाणी कमी ताकदीचे म्हणजे लूज आणि जास्त जॉईंट असलेले ते पण कंडक्टर आपण बदलून घेतले सर. त्याच्यामुळे यादी आमच्याकडे द्या. यस सर. यस. आम्ही ते पेपरमध्ये जाहीर करणार आहोत आम्ही काय काय केलं ते. यस सर. आणि 15 तारखेच्या अगोदर मेंटेनन्सची सगळी कामं पूर्ण झाली पाहिजे. म्हणजे जर पावसाळा जरी आला यावर्षी मागच्या वर्षासारखा तरी आपण तयार असलं पाहिजे. यस सर. बरोबर. यस. आता ती त्यांना माहिती द्या चिंदरकरा. भूमिगत वीज वाहिन्यांचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी आमसभेत केलाय. तसेच खोदाई केलेले रस्त्यांवर अपघात होत असल्याचं सांगितलं. 15 मे पूर्वी वीज वितरण दुरुस्तीसह इतर कामे पूर्ण करण्याचे आदेश आमदार निलेश राणेंनी दिले. अशी 22.5 किलोमीटरची लाईनचं काम प्रस्तावित आहे आणि त्याच्यातलं काम चालू आहे. बजेट किती लागला आपल्याला? आपण जो आता जी कामाची जी माहिती दिली त्यासाठी बजेट किती लागला आपल्याला? किती अपूर्ण राहिला आणि किती पूर्ण झाला बजेट? 3.5 कोटीचं बजेट आहे. त्यातलं 2.5 म्हणजे 2.65 पर्यंत कंप्लीट झालेलं आहे. चुकीची माहिती आपल्याकडे. काल आपल्याकडे 450 कोटीचा आलेला आहे. 450 कोटीचा. आता त्यापैकी आपण अंडरग्राऊंड केबलिंगचं काम सुरू घेतलेलं आहे. नवीन सबस्टेशन सँक्शन झालेले आहेत. नवीन सबस्टेशनची माहिती आहे का तुमच्याकडे? जे नवीन आता प्रस्तावित आहेत ते सबस्टेशन आपल्याकडे त्याची माहिती आहे का? चौकी सबस्टेशन आपण सबस्टेशन आपण प्रस्तावित केलेलं आहे. 2 आहे की EHV पण केलेलं आहे. EHV हे 3.5 कोटीचं प्रपोजल आहे सर. त्याची जागा प्रस्तावित आहे. जागा मिळाल्यानंतर त्याचं सँक्शन आता टेक्निकल सँक्शनला गेलेलं आहे. मी आपल्याकडे मागच्या 10 वर्षामध्ये फक्त 4 सबस्टेशन आपल्या या मतदारसंघात होते. आता मागच्या वर्षभरामध्ये आपण आपल्या मतदारसंघासाठी म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघासाठी
हे 5 वर्ष जेव्हा संपतील तेव्हा 11 सबस्टेशन आपल्या या मतदारसंघामध्ये उभे राहतील. आपण माहिती देताना अंडरग्राऊंड केबलिंगची पण दिली पाहिजे होती. जवळपास आपण सभागृहातलं आपलं जर मनोगत माझं जे काही मी ठेवलं ते आपण ऐकलं असेल, तर त्यानंतर बोर्डीकर मॅडम जे आता या खात्याचे राज्यमंत्री आहेत, त्यांनी आपल्यासाठी 450 कोटीचे जे काही तरतूद आहे ती करून दिली आहे. हे आपल्याला चौकेपासून जे काय कसालला जे काय काम चालू आपल्याला जे दिसतंय तो त्याच कामाचा भाग आहे. ते डिटेल पण तुम्हाला द्यायला पाहिजे होती. आता त्याच्या काहीतरी तक्रारी आहे, ते आता सामंत साहेब त्या तक्रारी नेमक्या काय आहेत, तुमचं जे काम चालू आहे त्याचा दर्जा हा राखला जात नाही आहे, अशा काही ठिकाणी तक्रारी आलेल्या आहेत. आपल्यापैकी कोणाला जर त्याबद्दल बोलायचं असेल तर आपण बोलू शकता. दुसरी देतो, माझं झाल्यानंतर देतो. जे काय रिपेअर अँड मेंटेनन्सचे पैसे आले काल कुडाळच्या आमसभेमध्ये ज्याचा उल्लेख झाला, जवळपास 3.5 कोटीचे रिपेअर अँड मेंटेनन्सचे ऑलरेडी प्रस्तावित कामं पूर्ण झालेली आहेत. उरलेले 3 कोटी आता रिपेअर अँड मेंटेनन्सची कामं चालू आहेत. म्हणजे 6.5 कोटी रिपेअर अँड मेंटेनन्समध्ये कुडाळमध्ये खर्च झालेले आहेत. तो आकडा तुमच्याकडे आहे का रिपेअर अँड मेंटेनन्सचा? आहे सर. द्या मग. जवळजवळ 2.25 कोटीचा काम झालेलं आहे सर. आता कुठलं काम झालं? आता जसे कप झाले, मेंटेनन्स हे 25-26 म्हणताय तुम्ही. हा आत्ताचं पण बघा, रेकॉर्डवर बोलताय आणि आम्ही क्रॉस चेक करणार. हे विषय इथेच व्यासपीठावर संपणार नाही. ओके. हो 2.25 कोटीची आता कामं झालेली आहेत तुमचं म्हणणं आहे. येस सर. पुढची कामं किती राहिलेली आहेत? जवळजवळ 1 कोटीची राहिलेली आहे सर. आता आपल्याला माहिती आहे मागच्या वर्षात पावसाळा हा 20 मेच्या जवळपास आला. येस सर. येस त्याच्या अगोदर आपली ही सगळी मेंटेनन्सची कामं पूर्ण करावी लागतील. करणार सर. करतो. कुठल्या तारखेपर्यंत करणार आपण? आता आमचं 15 तारखेपर्यंत नियोजन आहे. 15 तारखेपर्यंत आता सध्या 33 जे काही 3 सबस्टेशनची 33 केबी लाईन जी येते आहे, EHV कुडाळ, कणकवली आणि आचरा तळे बाजार म्हणून त्या लाईनचं सगळं ट्रिप कटिंग आणि पेट्रोलिंग करून कंडक्टर बदललेले आहेत. आयसोलेटर पण आपण रिपेअर केलेले आहेत आणि जो काही लूज कंडक्टर होतं ते पण ओढून घेतलेले आहेत आणि काही ठिकाणी कमी ताकदीचे म्हणजे लूज आणि जे जास्त जॉईंट असलेले ते पण कंडक्टर आपण बदलून घेतले सर. त्याच्यामुळे यादी आमच्याकडे द्या. येस सर. येस. आम्ही ते पेपरमध्ये जाहीर करणार आहोत आम्ही काय काय केलं ते. येस सर. आणि 15 तारखेच्या अगोदर मेंटेनन्सची सगळी कामं पूर्ण झाली पाहिजे. म्हणजे जर पावसाळा जरी आला यावर्षी मागच्या वर्षासारखा तरी आपण तयार असलं पाहिजे. येस सर. बरोबर. आता ती त्यांना माहिती द्या चिंदरकरांना. ज्या ठिकाणी चालू म्हणजे अजून अद्याप काम सुरू आहे अशा जलजीवन पाईपच्या बाजूने आम्ही काम करतोय. अद्याप काम करताना त्यांचा प्रश्न तुम्हाला कळली, ते नुकसान झालेलं आहे ते कसं तुम्ही भरून काढणार आहात? नाही, आमचा सर्वे झाला आहे जॉईंटली जलजीवन बरोबर आणि आमच्या वरिष्ठ अधीक्षक अभियंता यांच्याशी चर्चा करून याच्या ते फक्त देवबाग तारकर्ली असा विषय नाही. जिथे जिथे नुकसान तुम्ही केलेलं आहे तुमच्या डिपार्टमेंटनी जलजीवनचं, तिथे तुम्हाला दुरुस्त करून द्यावंच लागेल. येस सर. आम्ही माहितीसाठी सर सांगतो, चौके 800 मीटरची पाईपलाईन जरा 6-7 ठिकाणी तुटली होती, ब्रेक झाली होती केबल लाईन करताना, परंतु त्यांना आमच्या ST इलेक्ट्रिकल्सकडून 900 मीटरची नवीन पाईपलाईन करून काल परवा दिवशीच चालू केली सर आपण ते. आणि अशा पद्धतीने एखादी लाईन तुम्ही चालू केलं, तुम्हाला जिथे जिथे तुम्ही नुकसान केलं ते तुम्हाला करून काढावं लागेल. येस सर. येस. त्यांना माहिती आहे. तुम्ही वर्ग केल्यानंतर आमच्यापैकी कुठल्या तरी एका लोकप्रतिनिधीला कळवा की आम्ही पैसे वर्ग करून झालोय पण पुढचं डिपार्टमेंट काम करत नाही. आता तुम्हाला 10 मे पर्यंत मुदत आहे, तुम्हाला काम करावंच लागेल. येस सर. चला पुढे. अतिक्रमण करत नाही आता सरकारीच काम करतोय आपण. मग त्यांना चांगलं बोला. ही भाषा कुठली झाली की तुम्हीच खड्डा खणा आणि तुम्हीच ते करून घ्या. आमसभेला अनुपस्थित राहणाऱ्या परिवहन अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी असे आदेश आमदार निलेश राणेंनी दिले. जे आपण आता नवीन तयार केलं त्याचा जो निधी खर्च गेला, मेंटेनन्सवर आपण जो निधी खर्च करतो त्याच्यापैकी कुठली माहिती आहे तुमच्याकडे? सर त्याचं डिपार्टमेंट वेगळं असतं, DE सेक्शन म्हणून विभागाला असतं, स्टँडमध्ये खर्च किंवा सर. तर परिवहन विभागाची मीटिंग आहे, म्हणजे हा विभाग सुरू झाला आहे. हो सर. तर परिवहन विभागाचं विचारतो मी तुम्हाला. परिवहन विभागामध्येच येतं ना ते? हो सर. मग तुम्ही काय उत्तर देताय? तुमचे वरिष्ठ कुठे आहेत? वरिष्ठ सर नाही आले. का नाही आले? रजेवर आहेत. मग त्यांच्या चार्ज कोणाकडे असेल? सर डिव्हिजनचे कोण आले नाहीत इथं. मला नाही आले. नाही. चव्हाण साहेब काय हो, तुम्ही तिकडे मागे बसू नका, एका जागेवर उभे राहा किंवा बसून घ्या.
तुम्ही परिवहन विभागाची मीटिंग बोलवता आणि हे स्टँड इंचार्ज उभे करता आमच्या समोर. परिवहन विभागाची आता आपण तिकडे स्टँड साहेब नवीन चालू केला, एवढा खर्च केला, नवीन बसेस आणल्या, काहीतरी माहिती ह्यांना माहिती आहे का? सर काल त्याला बोलवलं होतं 4 वाजता सगळ्यांना. मग का आणलीत नाही त्यांनी? तुम्ही याच्या अगोदर आढावा घेतला त्यांच्याबरोबर? घेतलं होतं. मग तुम्ही का बोलायला उठले तुमच्याकडे माहिती नाही तर? नाही सर, काल सरांनी काही प्रश्नच सांगितले नाहीत ना. ही तुमची जबाबदारी आहे परिवहन विभागात. तुम्ही इंचार्ज म्हणून आलात ना हो तिकडे. सर, हो सर. मग तुमची जबाबदारी आहे परिवहन विभागाचा. आता एवढी लोक तुम्ही सगळी इकडे बसलेली आहेत, तुम्हाला ऐकण्यासाठी इथे बसली आहे. आम्ही किती खर्च केला त्या स्टँडवर, आता नवीन बसेस आल्या, ईव्ही बसेस येणार आहेत, त्याची काहीतरी माहिती आहे का आपल्याकडे? बसेसची सर माहिती देऊ शकतो. मी अर्धवट माहिती मागितलेली नाही. चव्हाण साहेब, तुम्ही कुठल्या तरी वरिष्ठ अधिकाऱ्याला बोलवायला पाहिजे होतं. आता मला तुमच्याशी काही आक्षेप नाही वैयक्तिक, पण मला डिपार्टमेंटल माहिती हवी आहे. तुम्ही वैयक्तिक तुम्हाला किती स्मरणात नॉलेज आहे ते मला ऐकायचं नाहीये. परिवहन विभागाची माहिती कोण देणार? तर काल याला सूचना पण दिली, प्रत्यक्ष बोलवलं, आलं असेल, सगळ्या घेऊन या म्हणून सांगितलं होतं. मी स्वतः त्यांना फोन करून बोलवलं. ऑफिसमध्ये पण मीटिंग घेतली सगळ्यांची काल 4 वाजता. ते स्वतः आले होते. हे हो हो. पण ह्यांचा तुम्ही जर स्टँड इंचार्ज आहे, तुम्ही जर राहिलो तर जबाबदार माणूस हे घ्या. स्टँड इंचार्ज आहे, सर हे काय करणार आहे? त्याला कळते, पत्र दिलेलं नाही साहेबांनी. ते तुम्ही मला सांगायचं नाही. जेव्हा काल मीटिंगला तुम्हाला बोलू पाहिजे होतं. आज तुमची जिरली इकडे म्हणून तुम्ही डिव्हिजनलचं नाव घेत आहे. नाही सर, तसं काही विषय नाही. मग कसला विषय आहे? मी तक्रार करणार वरिष्ठांची, सीओ साहेब, आणि तुम्ही पण लेखी तक्रार करायची. अशा अधिकाऱ्यांवर ऍक्शन झाली पाहिजे. बसा खाली तुम्ही. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आमदार निलेश राणेंची पहिलीच मालवणची आमसभा वादळी. गुप्तपणे सुरू असलेला अवैध बंदूक निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त. आणि माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.